हाय आनंद. हॅलो. रंगपंढरीमध्ये तुझं मनापासून स्वागत करते मी. आणि तुला तसं मी खरं तर लहानपणापासून पाहत आली हो. ग्रिप्सच्या नाटकांपासून. आणि गेले 30-35 वर्षांचा प्रवास, तेवढीच नाटकं. हम्म. तुझी अनेक नाटकं मी स्वतः पाहिली आहेत. मग माकडाच्या हाती शॅम्पेन असेल, अलिबाबा असेल, लग्न बंबाळ असेल, 9 कोटी असेल रिसेंट, आणि अनेक. आणि तुझं टायमिंग, तुझी एनर्जी, तुझं एक स्टेजवरचा वावर, करिश्मा, तर ह्याचं जे काही गुपित आहे त्या- त्याविषयी आणि एकंदरीत तुझ्या अभिनय प्रवासाविषयी, प्रोसेसविषयी मला विचारायचंय रंगपंढरीच्या निमित्ताने. सो अगदी टू स्टार्ट विथ, अगदी. कशी सुरुवात झाली? ओके. शिशुरंजन नावाची एक त्यावेळेला संस्था होती पुण्यामध्ये, आणि नाटकांमध्ये मी शाळेतनं वगैरे कामं करत असे. त्यावेळेला आमच्या शाळेमध्ये जी गॅदरिंगची नाटकं व्हायची, तर जनरली एक बरं कुणा मराठी बोलता येते मुलांना, त्यांना नाटकात कामं करा वगैरे. आणि तेव्हा काही अशी खूप अ, आवड किंवा खूप खूप त्याच्यामधला रस होता असा काही मुद्दा नाही. मला सकाळ नाट्यवाचन स्पर्धा नावाची एक स्पर्धा असायची पुण्यामध्ये तेव्हापूर्वी. आणि तेव्हा मी त्या नाट्यवाचन स्पर्धेमध्ये पहिल्यांदा सीमेवरून परत जा नावाचं एक नाटक होतं. ते नाटक मी त्याच्या नाटकामध्ये आम्ही त्याच्यातला भाग वाचन केलं. वाचला होता, वाचन केलं होतं. आणि तेव्हा मला त्याच्यात काहीतरी एक बक्षीस मिळालं होतं म्हणा, किंवा काही जे काही असेल ते. आणि त्याच्यानंतर म्हणजे मला अजूनही सुद्धा तेव्हा मला ती काय प्रोसेस असते किंवा काय मला आवडलं होतं असं नीट नाही सांगता येणार, पण ते आता हळूहळू कदाचित त्याचा पुढे काय उपयोग झाला असेल त्या संदर्भातलं आपल्याला सांगता येईल. पण मला तेव्हा ते काही असं वाटलं नव्हतं की बाईंनी सांगितलं तसं करायचं, इथे पॉज घ्यायचा, इथे हे करायचं, इथे जोरात म्हण. ह्याच साधारण पद्धतीने ते सुरुवात झालं. आणि मग पुढच्या वर्षी, आदल्या वर्षी बक्षीस मिळालं आहे म्हणून ते पुढच्या वर्षी परत घेतलं. आणि मग तेव्हा अजूनही स्पर्धा असायच्या बघ, नाट्य वाचन. आणि मग ते नाटक आम्ही 2-3 ठिकाणी वाचलं, आणि मग सगळीकडे बक्षिसं मिळाली वगैरे वगैरे. तर मग तिथून ते जरा गमतीचं वाटायला लागलं की म्हणजे 2-1 वर्ष गेल्यानंतर. आणि मग त्यावेळेला श्रीरंग गोडबोले हे ग्रिप्स ॲक्टिव्हिटी त्यांनी त्यावेळेला मोहन आगाशांबरोबर थिएटर अकॅडमीमध्ये सुरुवात केली होती. त्यांच्या पहिल्या नाटकांमध्ये मी नव्हतो. छान छोटे वाईट मोठे हे पहिलं नाटक होतं. त्याच्यानंतर नको रे बाबा हे नाटक सुरुवात झाली. आणि नको रे बाबाची जेव्हा सेकंड कास्ट करायची ठरली, तेव्हा मी आणि अधिश्री अत्रे, मला वाटतं त्याच्या, आणि मंजुषा दातार, म्हणजे आता आता मंजुषा गोडसे, गोडसे, हो. आमच्या तिघांचं कास्टिंग रंगाने केलं. आणि मग त्याच्यासाठीचा एक वर्कशॉप घेण्यात आला. आणि मला असं वाटतं तो पहिला माझा नाट्य संस्कार असेल, किंवा नाट्य संदर्भातलं काहीतरी गांभीर्याने करण्याची. कारण तोपर्यंत पुण्यामध्ये अनेक परिचयसारखा एक ग्रुप होता, ज्याच्यामध्ये सुबोध पंडे, उपेंद्र लिमये, अभय गोडसे ही हो. सगळी मंडळी काम करत होती टक्का ज्यांनी पुढे टक्काच्या केलं. निमित्ताने. त्याच्यानंतर धडपड एक ग्रुप होता, ज्याच्यामध्ये काही आत्ताचे सुद्धा नाट्यकर्मी काम करत होते. त्याच्यानंतर संदेश कुलकर्णी आणि सोनाली कुलकर्णी यांचा एक ग्रुप होता, समन्वय होता. निखिल रत्नपारखी. हे लोक काही काम करत होते. अमृता सुभाष होती मला वाटतं त्याच्यात. आणि ह्या सगळ्यांच्या बरोबरीचं मी ह्यांची नाटकं बघायचो, किंवा तेव्हा त्याची मजा यायला सुरुवात झाली होती. साधारण एक 17-18-19 वर्षाचा तो असे ना तेव्हा मी. आणि त्याची मजा यायला लागली होती. आणि मग त्याच्यानंतर पहिलं जे वर्कशॉप झालं रंगानी जेव्हा कंडक्ट केलं, आणि तेव्हा त्याच्यातलं गांभीर्य कळलं असं आपण म्हणू, किंवा त्याच्यातली मजा यायला लागली. गांभीर्य कळलं हे जरा मोठा शब्द आहे, पण मजा यायला लागली तेव्हा, की हे हे आवडतं आहे मला, ही प्रोसेस आवडते मला, ह्याच्यात काहीतरी अजून आयडिया आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला खूप, म्हणजे पहिल्यांदा जे जाणीव होतं ना, ज्याची जाणीव होते आपल्याला, की अरेच्या हा तर विचारच मी केला नव्हता. आणि ते तिकडे पहिल्यांदा कळलं की आपल्याला फार काही येत नाही. आणि मग त्याची मजा जास्त यायला लागली, की अरे मग हेही येत नाही आहे, अरे बापरे हेही येत नाही आहे, आणि मग हेही येत नाही आहे. एक गोष्ट नक्की होती की माझं वाचन पहिल्यापासून बरं होतं. मला वाचनाची आवड होती. आणि वेगवेगळं वाचन करण्यामध्ये भाषा भाषा काय म्हणूया त्याला आपण, सुधारते असा माझा विश्वास होता, अजूनही आहे. आणि त्याच्यामुळे असेल म्हण, किंवा काही असेल म्हण, मग त्याच्यानंतर हळूहळू दुबेजींची वर्कशॉप सुरुवात झाली पुण्यामध्ये. मग तिथे जाणे, मग त्याच्यामध्ये काही
थोडा वेळ करून पाहणे, मग विजयाबाईंचं वर्कशॉप झालं आणि मग ते करणे. तर त्या एका विशिष्ट वयामध्ये असं म्हणूया आपण ह्या पद्धतीच्या लोकांच्या बरोबरीला मी होतो. त्यांच्याकडनं काही ना काहीतरी शिकत होतो, त्यांच्याकडनं काही ना काहीतरी विचार घेत होतो. कळत होते असा मुद्दा नाही, पण आवडत होते. कळायला अजूनही वेळ आहेच, म्हणजे आपल्याला ते सगळं कळणं आणि मग त्याच्यानंतर त्याचं इम्प्लिमेंटेशन असणं ह्याच्यामध्ये वेळ असतोच, जातोच. काही त्याच्यात अनुभवाचा भाग आहे, काही त्याच्यात तुमच्या बुद्धीचा भाग आहे अर्थातच, काही त्याच्यात तुमच्या कन्व्हर्ट करण्याचा भाग आहे, मेहनतीचा तर आहेच आहे. अशा पद्धतीने ते करत होतो. आणि मग पहिल्यांदा नको रे बाबामध्ये ग्रिप्स थिएटरमध्ये ती ॲक्टिव्हिटी सुरू झाली. मग त्याच्यानंतर मी ग्रिप्स थिएटरची बरीच नाटकं केली. नको रे बाबा केलं, छान छोटे वाईट मोठेचं काही भाग केला मला वाटतं. आणि मग त्याच्यानंतर आम्ही घरचे राजे केलं. ते नाटक पहिल्यांदा तेव्हा ग्रिप्सचं आपल्या भागवत मॅडमनी लिहिलं होतं. आणि ते एक्सपेरिमेंट म्हणणं की रंगाशिवाय दुसरं कोणीतरी एक लिहा. आणि तेव्हा मोहन आगाशांनी त्यावेळेला डेव्हलपिंग अवेअरनेस थ्रू थिएटर DATE का असं काहीतरी, थ्रू एंटरटेनमेंट, आय डोंट नो. तर तेव्हा वोल्फगँग कोलनिडर नावाचे एक जर्मन दिग्दर्शक ज्यांनी परदेशामध्ये अनेक नाटकं बसवली आहेत, ज्यांनी जे मुळात ग्रिप्सचं थिएटर जिथे आहे बर्लिनमध्ये तिथे ते काम करत असत, जो जर्मन डायरेक्टर. आणि स्वाती देवधर, मी आणि मिलिंद केळकर असे आम्ही तिघंजणं त्याच्यामध्ये सिलेक्ट झालो की इथे ह्यांना घेऊन नाटक करूया. आणि मग तो एक अनुभव होता असं म्हणायला हरकत नाही की ज्याचं मोठं वर्कशॉप झालं, ज्याच्यातनं तुला भाषेच्या शिवाय एक्सप्रेशन, कारण त्यांना काही मराठी यायचं नाही आणि तरी त्या माणसांनी ऑलमोस्ट 40 भाषांमध्ये नाटकं बसवली होती. ते काय आहे याची मला गंमत वाटायला लागली की ह्याला फक्त बघून आत्ता काय चाललंय. आणि एक सिच्युएशन खूप महत्त्वाची ठरली असं मला वाटतं तेव्हा की एक इनिबिशन असतं. आता त्याच्यात आम्ही लहान मुलांची कामं करायचो, बरोबर. ग्रिप्स थिएटरमध्ये मोठी माणसंच लहानांची कामं पण करतात. तर आता लहानांचं काम करणं म्हणजे लहान मुलांसारखे हातवारे करणं का? कारण ते तर आपल्या बॉडीला कधीच सूट होणार नाही. आणि मग त्यांनी आम्हाला सिच्युएशन दिली की तुम्ही आता घरात तिघंजण एकटे आहात आणि आई येणार नाही आहे, तर तुम्ही आता काय कराल? आणि तो थांबायलाच तयार नाही. म्हणजे आम्ही बरं करूया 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 असं एक सुरुवात झाली. आणि मला आठवतंय त्यांनी अर्धा तास झाला, 40 मिनटं झाली, 45 मिनटं झाली. आणि मग लक्षात यायला लागलं की आता संपलंय आपल्याकडचं सगळं मज्जा. कारण आत्तापर्यंत जे करत होतो ते सगळं खोटं होतं. माझे डिव्हाइस आणि माझं काय म्हणूया त्याला आपण, माझ्याकडचं टेक्निक आता संपत चाललंय. आणि तरी तो म्हणला हा करा ना, करत राहा ना. आणि काहीतरी एक मुवमेंट झाली, बाटली फुटली असेल का चमचा पडला असेल, आय डोंट नो, काहीतरी. आणि मला वाटतं स्वाती देवधर काय रे अशी काहीतरी रिॲक्ट झाली. आणि त्याच्यातनं पुढे जवळपास त्यांनी आम्हाला तासभर ते करायला लावलं. आणि तिथे मला ते पहिल्यांदा जाणवलं की इसके आगे बहुत है. तर तुमचं इनिबिशन, बॉडी इनिबिशन काय असतं हे कशा पद्धतीने तुम्हाला प्रॅक्टिस करून काढता येतं. म्हणजे त्याचा अर्थ जरी तो असला तरी त्याच्यातनं काढायचं काय ह्याचा जो मेळ आहे तो मला असं वाटतं की तेव्हा कुठेतरी तो बसायला लागला. आणि मग ते नाटक झालं. मग त्याच्यानंतर पहिलं पान केलं, त्याच्यानंतर परफैलं पारफान. आणि मग त्याच्यानंतर पण आम्हाला खेळायचं हे केलं. आणि ते चालूच होतं. तो भाग तेव्हा मग अतिशय, आणि मला असं वाटतं की तेव्हाच कुठेतरी असं मला वाटत होतं की नाही मला हे आवडतंय आणि मला हेच कंटिन्यू करायचं आहे. मे बी 18-19 वर्षाचा असेल मी. आणि तेव्हा मला लक्षात आलं होतं की नाही आता हे आय एन्जॉय दिस आणि मला ह्याच्यातच काम करायचं. त्यावेळेला तू घेतलेला निर्णय मला फार कौतुकास्पद वाटतो की रूढार्थाने प्रत्येक घरामध्ये सांगितलं जातं की ग्रॅज्युएशन कर आणि मग बघू, पण तू त्या सगळ्याला
नाही, मग त्याच्यामध्ये माझ्या निर्णयापेक्षा मला असं वाटतं घरच्यांच्या निर्णयाचं फार मोठं कॉन्ट्रीब्युशन आहे. कारण अदरवाईज आणि त्या काळात येस, मला आता जाणवतं की कदाचित माझा हा निर्णय सपोर्ट करण्यासाठी आई वडिलांना खूप म्हणजे कष्टाचं झालं असेल, नातेवाईकांकडनं ऐकावं लागलं असेल डेफिनेटली. आणि आपलं एक क्षेत्र असं आहे मधुराणी की जिथे तुम्ही यशस्वी झाल्याशिवाय त्याला किंमत नाही. म्हणजे तुझा मुलगा काय करतो, नाटकात काम करतो, दिसत तर नाही रे. जोपर्यंत तुझा फोटो येत नाही, जोपर्यंत तुझं नाव येत नाही, हां, तर तोपर्यंत तुम्ही म्हणजे ना जसं आपण म्हणतो की इंजिनियर तुम्ही होता, शिकून होता म्हणजे अत्यंत हुशार विद्यार्थ्यांचाच भाग आहे तो, किंवा डॉक्टर तुम्ही होता आणि तुम्ही एका विशिष्ट अभ्यासक्रम पूर्ण केल्यानंतर तुम्ही डॉक्टर म्हणून बाहेर फिरू शकता किंवा प्रॅक्टिस सुरू करू शकता. पण नटाच्या बाबतीत नट आनंद इंगळे अशी पदवी नाहीये. अशी असण्याची एक संस्था 100% आहे, आपण ज्याला नॅशनल स्कूल ऑफ ड्रामा म्हणतो किंवा जिथे आहे. पण असं कधी आपण म्हणतो का की ह्याच्यात इंजिनियर होण्याचा एक ड्रॉप होता बरं का, ह्याच्यात डॉक्टर होण्याचा एक ड्रॉप होता बरं का. पण नटाच्या बाबतीत तसं म्हणतात, खरं खोटं मी त्याच्यात जात नाहीये की ह्याच्यात होताच बरं का तोपणा. तर ते जे थोडंसं त्याच्या बाहेरचं आहे ना, ते कदाचित आईवडिलांनी बघितलं असेल किंवा काही झालं असेल. आणि कसं आहे, नट तुम्हाला लोक बनवतात. म्हणजे मी आत्ता जसं जे उदाहरण देतोय की नट लोक बनवतात ना. तुमचं काम वारंवार आवडल्यानंतर तुम्ही नट होता. म्हणजे हा त्यातला काय म्हणतात त्याला साधा भाग आहे. ह्याच्यात काही खूप म्हणजे नट लोकप्रियच असला पाहिजे का, म्हणजे लोकप्रिय नाही तो नट नाही का वगैरे 1000 मुद्दे त्याच्यात येतील, त्याच्यात मला जायचं नाही आहे. पण तो काळ, म्हणजे मी असं म्हणतो की तू जो प्रश्न विचारलास ते का अवघड गेलं असेल, कारण तोपर्यंत नाव नव्हतं, तोपर्यंत कामं अजिबातच नाही का, फक्त नाटक होतं. आणि टेलिव्हिजन सिरियल मध्ये म्हणजे स्पर्धा तर मी करायचो तेव्हा. दूरदर्शन होतं, स्पर्धा मी करायचो. कारण आपण सगळेच जण काय करायचं तर नाटकातनं स्पर्धा करायच्या, बक्षीस मिळेल तिथे बक्षीस, नाही तर नाही टाईपमध्ये. आणि मग मला वाटतं असं की सवाई एकांकिका स्पर्धा अजूनही असतात तेव्हा परिचयकडनं पायरीचा पाषाण असा विषय दिला गेला होता. कल्पना एक आविष्कार अनेक अशी ती स्पर्धा होती. आणि त्याच्यामध्ये पायरीचा पाषाण ही कुसुमाग्रजांची जी गोष्ट आहे ती दिली होती. आणि त्याच्यावरती संजय पवारांनी नाटक लिहिलं होतं, पाषाणकर तुमचं काय चाललंय, एकांकिका. आणि ती माझी पहिली एकांकिका जिकडे मला म्हणजे अशी पहिली एकांकिका जिकडे मला बक्षीस मिळत गेली. संपूर्ण महाराष्ट्रात त्याला बक्षिसं मिळत गेली आणि मग सवाई पण मिळालं. आणि मग असं करत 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 तर तेव्हा मग पहिल्यांदा मुंबई, कारण त्याचा फायनलचा प्रयोग मुंबईला होता. त्याच्या आधी थोडीशी सुरुवात झाली होती. आमचे जे मुंबईचे मित्र आहेत, म्हणजे श्रीरंग गोडबोल्यांमुळेच असेल अर्थातच. तशा अर्थाने श्रीरंग गोडबोले हा माझा काय म्हणतो त्याला गुरु, की त्याच्याकडनं मी खूप शिकलो. मुंबईच्या थिएटरमधले मित्र सुद्धा त्याच्याचमुळे झाले अनेक. मग मुंबईला नाटकं बघायला जाणे, अरे कोण कोण काय काय करतंय, कुठे कुठे करतंय. मग तेव्हा मुंबईमध्ये राजीव नाईक असेल किंवा विजय केंकरे असेल, संजय मोने असेल, आंतरनाट्य ग्रुप तेव्हा मुंबईमध्ये एक चालू होता, अजित भुरे असतील, हे सगळेजण तेव्हा काम करत होते. आणि मग तेव्हा इकडनं जाऊन त्यांचं नाटक बघणे, त्यांची हे करणे, तालीम बघणे. मग त्याच वेळेला मुंबईच्या नाटकांमध्ये विश्वास सोनी नाटकं बसवायचा एकांकिका, मग तिकडे जाऊन टाइमपास करणे. मग पुष्कर सारखे आमच्याच वयाचे नट ते तेव्हा त्या नाटकांमध्ये काम करत होते. आणि तेव्हा ते पहिल्यांदा मला असं वाटलं की स्पर्धेच्या पलीकडे सुद्धा एक कामाची मजा येते. आणि मग तेव्हा काही टेलिव्हिजन सिरियल वगैरे काहीच नव्हतं. पहिलं कमर्शियल नाटक आम्ही जगतो बेफाम, त्याच्यात सुद्धा अतुल परचुरे काम करायचा आणि चंद्रकांत कुलकर्णीने ते बसवलं होतं. त्या नाटकामध्ये रोहिणी ताई होती हातंगडी, अण्णा सावरकर, संजय मोने, संजय नार्वेकर, राहुल अवस्थी, संदीप मेहता, मंजुषा त्याची हिरोईन होती आणि अतुल परचुरे होता. आणि अतुल परचुरेला कुठला तरी एक दौरा शक्य नव्हता. आणि मग तेव्हा चंद्रकांत कुलकर्णींचं दिग्दर्शन आणि चंद्रलेखाचं नाटक असं ते सगळं होतं. आणि तेव्हा अतुल मला वाटतं नव्हता.
आणि मला त्यांनी विचारलं की अरे 10 प्रयोगांचा काय काहीतरी 8 प्रयोगांचा दौरा आहे आणि तू करशील का. आणि असेल हो अरे सॉलिड. मला तर भारीच वाटलं होतं म्हणजे अरे बापरे हे कोण आणि या सगळ्यांबरोबर. आणि मग मी त्याची तालीम करून तो पहिला दौरा केला. आणि मग असं झालं की त्याच्यानंतर अतुलनी परत केलं. मग परत कुठेतरी जायचं होतं. मग ते त्याचं आणि तुझं असं पहिलं कुठलं कमर्शियल तुला तुझं मिळालेलं झालं एकदाचं विजय केंकरे. आणि इमिजिएटली मिळालं की झालं एकदाचं नाटक ज्याच्यामध्ये अशोक सराफ, सुधीर जोशी, संजय मोनेनी लिहिलं होतं, सुधीर भटांनी. म्हणजे माझ्या नशिबाने मला एक गोष्ट नक्की झाली की मोहन वाघ, सुधीर भट, त्याच्यानंतर विनय आपटे, त्याच्यानंतर ही जी तेव्हाची महत्त्वाची मंडळी होती, महत्त्वाच्या नाट्यसंस्था होत्या, ह्या सगळ्यांकडे मला काम करायला म्हणजे अगदी भद्रकालीपासून. आणि असं झालं नाही सुदैवानी की यांच्यापैकी कोणाहीकडे मी दुसरं नाटक केलं नाही. पहिलं कमर्शियल नाटक तुझं करताना काय चॅलेंजेस काय वाटली. म्हणजे प्रायोगिक आपण करत असतो कुठे कळत होतं ग. एक तर अगदी खरं सांगायचं ना म्हणजे हे मी मनापासून सांगतो की हे चॅलेंजेस वगैरे आपण जे म्हणतो ना हे ज्यांना खरंच नीट सांगता येतं ना त्यांना त्यांचे पाय धरावेसे वाटतात मला की ह्यांना कसं काय आठवलं तेव्हाचं हे सगळं. आपण ही कुठली प्रोसेस त्यांना आठवत असते आणि आपण तेव्हा काय रिअलायझेशन झालं वगैरे असे काहीच क्षण असतात ना. मी भारावलेलंच होतो ग. विजय केंकरेंकडे पहिल्यांदा काम करायचं आणि अशोक सराफ वगैरे दिसतात. आपल्याला शर्वाणी त्याची हिरोईन होती माझी. आणि म्हणजे ती मी अशोक सराफांचा मुलगा आणि ती अशोक सराफ यांची सुधीर जोशींची मुलगी. ते नाटक ॲक्च्युली रत्नाकर मतकरीने एक आधी नाटक लिहिलं होतं हसत खेळत, त्याचंच रूपांतर होतं ते. आणि मग तेव्हा मुळात ह्यांच्याकडे काम करताना बघणे, त्यामुळे विजय केंकरे जे सांगेल ते तसं तसं ऐकणे मुळात ही जी एक गंमत होती ना तेव्हा की अरे आपल्याला कमर्शियल नाटक मिळालंय, आता आपल्याला नीट काम करायचं आहे. कारण ते जे तू म्हणतेस ना प्रोसेस किंवा शिकणं हे सगळं त्याच्या आधीचा पुण्यातला वर्कशॉपचा काळ, मुंबईतला विजयाबाईंच्या वर्कशॉपचा काळ तो होता. तो म्हणजे एक छोटीशी गोष्ट तुला सांगतो की कसं आपल्याला कधीतरी काहीतरी वाटतं की विजयाबाईंचा वर्कशॉप करत असताना त्यांनी मला काहीतरी करायला सांगितलं. आपण तुला माहिती येते की जा आणि ही सिच्युएशन आहे आणि आता मला इम्प्रोवाइज करून दाखवा वगैरे. सगळेच जण करत होते. तो खूप जण होते. आणि मी तुला खरंच सांगतो मला जाम कंटाळा यायचा. म्हणजे जेव्हा एखादं म्युझिक लागायचं आणि त्या सांगायचं आता डोळे बंद करा आणि विचार करा काय आहे वगैरे. तर आमच्याकडच्या आत्ताच्या अनेक प्रतिथयश नटे आहेत आणि नट आहेत ज्यांना खूप काय काय वाटायचं आपण मोरपीस झालंय आपलं आणि आपण इथे असं मला खूप अंधारून आलं वगैरे वगैरे. आणि मला काहीच व्हायचं नाही. मला असं वाटायचं की काय व्हायचं त्याच्यात म्युझिक आहे. त्यांचं चूक होतं असं माझं म्हणणं नाही आहे, अजिबातच नाही आहे. किंवा कदाचित माझं बरोबर होतं असंही माझं म्हणणं नाही आहे. मी म्हणतो की फॅक्ट लेवलला मला असं वाटायचं की ठीक आहे ना, हे माझ्या आयुष्याचा भाग नाही आहे, हा माझ्या नाटकातल्या आयुष्याचा भाग आहे. ह्याच्यामध्ये मी स्वतःला किती अजून जीव काढून घेणार. आणि हे असं मला नाही व्हायचं की मग मी फुलपाखरं झालंय वगैरे. नाही, कशाला फुलपाखरू होईन मी. आहे का मी फुलपाखरू? नाही ना. आणि अशा कविमनाच्या लोकांचा मला नेहमीच कंटाळा येत आलाय की काम कर ना, असं कसं फुलपाखरू होईल, असं कसं कुत्रा होईल, असं होऊ नये. याच्यापेक्षा जास्त त्यावेळेला बाईंनी मला एक फटकन चूक काढली किंवा आपण म्हणू की त्याला असं म्हणतो ना एक असं दिलं. कारण तोपर्यंत मी पुण्याचा असल्यामुळे आपल्याला सगळ्यांपेक्षा जास्त येतं हे मला तोपर्यंत वाटायला सुरुवात झालीच होती. स्वाभाविक आहे. हां, म्हणजे की मला आता सगळ्यांपेक्षा जास्त येतं आलंच आहे की हो मला. आणि आता काय राहिलंय, थोडं तर राहिलंय. आता याच्या पुढे फक्त बहुतेक हां म्हणजे आता याच्या पुढे फक्त बच्चनच लोक राहिलेत ना माझ्या, एक दोघं तिघं. आणि त्यांना काय 2-4 दिवसात आपण काढू असं तेव्हा वाटायचं. आणि त्या एका विशिष्ट वाटण्यामध्ये तेव्हा असं असायचं की तुम्ही पण सांगा ह्याच्याविषयी काय वाटलं, बरोबर. आणि ते सगळ्यात जास्त महत्त्वाचं असायचं कारण अनेकांना ते सांगितल्यानंतर रागही यायचा आणि अनेकांना ते सांगितल्यानंतर त्याचं ते कारणं शोधायचे की हे मी का केलं, बरोबर आहे.
आणि मग ते तू जे मला सांगशील काहीतरी तुला माझ्यातलं जे आवडलं नाही त्याला ते कसं कसं नाही तुला आवडलं नाही म्हणजे तुला कळलं नाही आहे असा एक ॲटिट्यूड असायचा जोही असू शकतोच नाही असं नाही. आणि मग अनेक लोक म्हणले की खूप आनंदचं काम ना खूप नॅचरल वाटतंय वगैरे सहज वाटतंय वगैरे वगैरे. आणि मी पण हुरळून गेलो. मला वाटलं हो खरंच की. आणि मग बाई असं म्हणाल्या की काय ना आनंद नॅचरल ॲक्टिंग हा मुळात एक ऑक्सिमोरॉन आहे. इफ इट इज ॲक्टिंग तर ती नॅचरल कशी असेल. नॅचरल हा किंवा ते जसं आपण म्हणतो की पिवळं पितांबर म्हणजेच पिवळं ना. पिवळं पितांबर असं नसतं लाईक हॅपीली मॅरिड. इफ यू आर मॅरिड ऑर यू हॅपी सो गमतीचा भाग सोडून दे त्यातला. पण आणि त्या मला असं म्हणाल्या पटकन की ना बाळा तुला नॅचरल आणि कॅज्युअल यातला फरक नाही कळत आहे. आणि मग हे वाक्य कळायलाच मला एक दिवस गेला. आणि मग त्या असं म्हणाल्या की तू झोपलेला असशील तू बसलेला असशील नाटकात काम करताना तरी त्याला एक विशिष्ट एनर्जी लागते. एनर्जीलेस काम म्हणजे नॅचरल काम नव्हे. एनर्जीलेस काम म्हणजे अंडर ॲक्टिंग ना. आता अंडर ॲक्टिंग असं कसं असू शकेल काही. असं काही नसतंच ना. म्हणजे आपण अनेक वेळेला म्हणतो बघ अनेक नट अलीकडे खूप तोंडातल्या तोंडात आणि खूप सहज करतोय असं बोलतात की हां मैं गया था वहाँ पे और ये वो. तर आपण ज्याला म्हणतो की अंडर ॲक्टिंगची ओव्हर ॲक्टिंग. हा म्हणजे अंडर ॲक्टिंगची ओव्हर ॲक्टिंग आहे ना ही की इतकं जास्त अंडर करायचं की काही कळताच कामा नाही माझं. तर तो एक काय म्हणू त्याला कानमंत्र म्हणूया किंवा तो जो एक मुद्दा होता. आणि आय कम टू दिस की ते मला तेव्हा वाटलेलं आणि आत्ताच्या कामाविषयी मला वाटतं ह्या संदर्भातला. कारण प्रवास आपण जेव्हा म्हणतो ना मधुराणी मला असं सारखं वाटतं की प्रवास हा मी किती नाटकं केली हा असा नसतो. प्रवास हा मला काय कुठपासून कुठपर्यंत शिकता आलं हाच असतो असावा. अनेक वेळेला विचारतात की तुला स्ट्रगल कसा काय होता तुझा. तर मला सारखं असं वाटतं की काय स्ट्रगल कोणासाठी करत होतो. माझ्यासाठी करत होतो माझ्या आवडीसाठी करत होतो. सो जे लोक सांगतात की मी अर्धा वडापाव खाऊन स्टेशनवर झोपलो आहे इतका प्रवास करून आलो आहे इतकं हे तर ते जसंच्या तसं ऐकणं आणि त्याची किंमत ठेवणं हे मला महत्त्वाचं वाटतं. पण त्याचं कौतुक करणं मला अजिबात आवडत नाही. कौतुक काय करायचं नको यायला होतंस तू. तुला वाटत होतं काहीतरी जाम मला करायचं आहे म्हणून तू आलास ना. आणि मग मी इथे येणारा प्रत्येक माणूसच हेडस्ट्रॉंग आहे. इथे काहीही खरं नाही हे माहिती असून जो माणूस या क्षेत्रात येतो तो मुळातच हेडस्ट्रॉंग आहे. त्याला तुला माहिती आहे. मग तू कोणाला सांगतोस की मी माझं कौतुक करा. तू कोण की मैं खामखा असं जर प्रत्येकाचंच असेल तर मग कशाचं कौतुक करतोस तू. आणि त्या प्रोसेसमध्ये मला ते कळलं की अरे आपल्याला हे तर आलंच नाही. हे जे मी शहाणपणाने वागत होतो मला येतंयच की काय या टाईपमध्ये तर तुला काहीच येत नाही आहे ह्याची गंमत तिथे सुरुवात झाली. म्हणजे स्ट्रगल जो म्हणतो ना आपण तो असला पाहिजे. मला कालच्यापेक्षा आज जास्त आलंय का नाही. अरे जर प्रत्येक वेळेला प्रत्येक गोष्ट अभिनयापासनं आर्टपर्यंत कुठल्याही बाबतीमध्ये प्रत्येक गोष्ट जर बदलत चालली असेल तर आधीचीच खरी असं कसं. म्हणजे सैगल किंवा त्या काळातली ॲक्टिंग ही जर का त्या काळातलं अत्यंत महत्त्वाचा भाग असेल आणि आज तो तुला बोर होत असेल जो होतो तर तू काय म्हणणार तो प्रवास आहे. दॅट इज स्ट्रगल. तुला आत्ताचं काम नीट करता येतंय का नाही आत्ता काय चाललंय ह्या आजूबाजूला बघणे त्याच्यात आपलं कॉन्ट्रीब्युशन आय थिंक दॅट्स द पॉइंट. बक्षीस मिळवण्याचं स्पर्धांमध्ये आपण जे म्हणतो आपल्याकडे सगळ्या ज्या स्पर्धा आहेत कुठली असेल एका वाहिनींच्या स्पर्धा असतील जे काही असतील त्या सगळ्या स्पर्धा कोणी वृत्तपत्र स्पर्धा घेतं त्यांच्या स्पर्धा असतील राज्यनाट्य स्पर्धा असतील जे काही असेल ते ह्या सगळ्या स्पर्धांमध्ये मी काम केलं आहे. मला नॉमिनेशन मिळालं आणि बक्षीस मिळालं नाही आहे. सो तुलाही माहिती आहे असं झालं नाही आहे. असं शक्यतो होत नाही.
मग ते निदान बेस्ट ॲक्टर असेल किंवा बेस्ट सपोर्टिंग ॲक्टर असेल किंवा बेस्ट सहाय्यक आपलं विनोदी असेल काहीतरी असेल किंवा अनेक वेळेला असं झालं की ते सगळीच्या सगळी त्यावेळची मिळाली ज्याला आपण ग्रँड स्लॅम म्हणतो आपल्याकडचं की असंही माझ्या 2-3 नाटकांच्या बाबतीत झालं आहे की या वर्षीची सर्वोत्कृष्ट विनोदी किंवा सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्याची सर्व स्पर्धांमधली बक्षिसं मला मिळाली आहेत वगैरे वगैरे. तर मी आता गेल्याच वर्षी मी म्हणतो आपल्या ह्याचं काय गेल्या वर्षीचा बेस्ट ॲक्टर कोण असं आपल्याला कुठे आठवतं. हेच माझं म्हणणं हेच आपलं म्हणणं आहे. दॅट इज एक्झॅक्टली आय एम ट्राईंग टू से. नाही आठवत आपल्याला. मग कशाच्या जीवावर तू सांगतोयस. त्या दिवशीच्या त्या 5 नाटकांमध्ये त्या 3 परीक्षकांना वाटलेल्या त्यांच्या कुवती नंतर त्या स्पर्धेत असलेल्या 10 जणांपैकी तू एक बेस्ट ॲक्टर झालायस. ही जर अवस्था असेल आणि दरवर्षीचा म्हणजे सलग 5 बेस्ट ॲक्टर काढता येतील का आपल्याला गेल्या वर्षीचे म्हणजे गेल्या 5 वर्षातले तर आठवत पण नाही. म्हणून मला वाटतं कौतुक कशाचं करावं. कौतुक तुमच्या लोक तुमचं काम लक्षात ठेवतात किंवा तुम्हाला जेव्हा लोक म्हणतात की अरे ते काम तुझं सॉलिड होतं ना ती मजा आहे. ते वारंवार करत राहणं आपल्यामध्ये ही मजा आहे. म्हणजे आम्ही नेहमी असं म्हणतो की ॲक्टरचं करिअर हे मला खूप आधीपासून वाटायला सुरुवात झाली होती की ॲक्टरचं करिअर हे एखाद्या टेनिस प्लेयर किंवा एखाद्या क्रिकेट प्लेअरसारखं असतं की तुम्हाला 1 सेंचुरी करून पुरत नाही कधीच. तुम्हाला 1 मॅच खेळून जिंकून टायटल जिंकून होत नाही. यू हॅव टू प्रूव्ह युअर सेल्फ टाईम अँड अगेन. तुम्हाला तुमची क्षमता सतत सिद्ध करत राहावी लागते आपल्या क्षेत्रात. म्हणजे पहिल्या मॅचमध्ये सेंचुरी केलेले खूप जण आहेत. सचिन तेंडुलकर व्हायला 100 सेंचुरीज करायला लागतात. आणि त्यातल्या सगळ्यात गडबडीचा भाग असा आहे की आऊट व्हायचा एकच बॉल असतो नाही का. मॅचमध्ये आऊट व्हायचा एकच बॉल आहे. तो बॉल तुला पहिला पडला तर तू आऊट आहेस. तर तो बॉल मला आलाच नाहीये असं खेळत राहणं की लोकांना वाटतं की बघा क्रिकेट किती इझी आहे. ते जास्त महत्वाचं आहे की इथे काम करताना तुला हे सतत करत राहावं लागतं की नाही नाही नाही. आणि दिस इज द ओनली फील्ड जिथे तुम्हाला टाइम अँड अगेन चान्स मिळतो. आता काही तांत्रिक प्रश्न की तू गेली 30-1 वर्षात 20-25 कमर्शियल नाटकं केली असतील बरोबर. सुरुवातीच्या काळात तू म्हणालास तसं की आपल्याला जी भूमिका येईल ती करायला लागते. पण आता जेव्हा तुझ्याकडे कमांड आहे तेव्हा तू संहिता निवडताना काय विचार करतोस आणि कुठल्या प्रकारच्या भूमिका तुला करायला आवडतात. ओके 2 गोष्टी. एक तर कमांड आहे म्हणजे काय हा एक पहिला मुद्दा. इतक्या वर्षानंतर मला चांगलं स्क्रिप्ट कुठलं आणि वाईट स्क्रिप्ट कुठलं हे कळायला लागलंय का मला नाही वाटत. पण मी काय बघतो ते सांगेन. कारण कशावर ना आपण ठरवणार की कारण तू नाटक करताना फक्त संहिता नाही निवडत. तू नाटक करताना दिग्दर्शक बघतोस. तू नाटक करताना आजूबाजूचा कम्फर्ट झोन बघतोस. नटनट्या कोण आहेत बघतोस. आणि अनेक वेळेला म्हणजे जसं मी म्हणतो की लग्न बंबाळ तू मगाशी जसं म्हणालीस की लग्न बंबाळ हे नाटक त्यावेळेला करत असताना माझ्या आधी दुसरा कोणीतरी ते करत होता. तो ऐन वेळेला त्याचा काहीतरी प्रॉब्लेम झाला आणि 7 दिवस आधी मला बोलवलं. आता मुद्दा मी हे का सांगतोय तुला सांगतो. आता मुद्दा ते नाटक मला आवडतंय का नाही हा प्रश्नच नव्हता. तेव्हा निवड झाली निव्वळ आणि निव्वळ विजय किंकरे दिग्दर्शक आहेत. नाटक आडलेलं आहे. मधुरा आणि सुबोधची तालीम झालेली आहे आणि आता नाटकाची डेट जवळ आली आहे. तर आनंद करशील का हा एक भाग झाला. आता त्या प्रोसेसमध्ये मी काय मजा केली किंवा काय मजा आली की नाटक तेव्हा ते नाटक मी निवडलं नव्हतं. ते माझ्याकडे आलं होतं. पण आता त्याच्यामध्ये काय भरायचं हा एक भाग झाला. दुसरा भाग झाला जुदे आत्ता म्हणालीस तसं की भान म्हणून मला खरंच किती आहे. कुठलं नाटक निवडायचं. तर आता हे कसं सांगू मी इतक्या नाटकांमध्ये 9,57,00,000 नावाचं एक नाटक मी आता निवडलं. ते करताना माझा एक निकष होता की मी आत्तापर्यंत आउट अँड आउट फार्स केला नाही आहे.
हां, जसे विनोदाचे वेगवेगळे आपण प्रकार म्हणतो, काही शाब्दिक आहेत, काही कायिक आहेत. व्यक्ती आणि वल्ली मी केलं होतं. बरोबर आहे. आता व्यक्ती आणि वल्ली निवडताना काही मी कोण आहे व्यक्ती आणि वल्ली निवडणारा? उलट त्या कामासाठी माझी निवड झाली याच्यातच आपल्याला आनंद वाटावा. पण हे नाटक करताना मी असं म्हणलं होतं की हां, आय नो संजय मोने, त्याच्या लिखाणाची एक पठडी आहे आणि फार्स आहे आणि ह्याच्या आधी मी फार्स केला नाही आहे. हा गेला तो आला, म्हणजे त्याच्यामध्ये असं असतं ना की यू कमिट नॉनसेन्स, यू गिव्ह नॉनसेन्स. मी फसवत नाही लोकांना. हे असं आहे, ह्या पद्धतीच्या नाटकाचा एक प्रेक्षक वर्ग आहे आणि ते आपल्याला करून बघायचं आहे. ते एक झालं. त्याचबरोबर दुसऱ्या वेळेला दुसरीकडे आपण म्हणूया की माझ्या सुदैवानी ना चांगले लेखक माझे कायम मित्र होते किंवा मी स्वतःला त्यांच्याबरोबर जास्त ठेवायचा प्रयत्न केला. स्वतःला त्यांच्याबरोबर की विवेक बेळे असेल, संजय पवार असतील, संजय मोने असेल, ह्यांच्या लेखनामध्ये तुला काम करताना, ॲमेटर सुद्धा काम करताना आणि हे काम करताना, कमर्शियल काम करताना, कारण शेवटी काम आहे. तू तिकीट लावून करशील तर काय आणि इथे करशील तर काय एवढाच प्रश्न आहे. ते करत असताना त्यांच्या स्क्रिप्टची निवड अशी करावी लागली नाही. ती छानच होती किंवा ती सुदैवानी होत गेली. म्हणून मी म्हणतो ना तुला की रत्नाकर मतकरींचं एक नाटक आलंय. तर डू यू थिंक की मी रत्नाकर मतकरींचं नाटक बरं आहे का वाईट आहे असं म्हणून हो किंवा नाही म्हणेन? ते आपण का नाही किंवा का हो म्हणतो? कारण त्याचा अरे नाही रे आत्ता वेळ नाही आहे किंवा आत्ताचा सेटअप नको वाटतोय किंवा काही जे काही असेल ते. एक गोष्ट खरी आहे, कुठलं नाटक घेतलं याच्यापेक्षा कुठली नाटकं घेतली नाही त्याची संख्या खूप आहे. मग त्याच्याविषयी सांग. अगं अनेक वेळेला असं होतं खरंच. तुलाही ते आता माहिती आहे की एकतर अनेक वेळेला तुझं यशस्वी काम विनोदी आहे असंच म्हणून फक्त विनोदीच नाटकं येतात. एक आणि समहाव आता विनोद हा रोजचा आहे. हां, म्हणजे आमच्याच एका नाटकासंदर्भातला पण त्याचा मुद्दा तुला सांगतो की पूर्वी बघ कसं होतं की बरेच दिवस काही चांगलं ऐकलं नाही, चांगलं पाहिलं नाही म्हणून लोक मुद्दाम नाटकाला यायचे. ती त्यांची गरज होती. बरोबर ना? आता त्यांच्या ह्या सगळ्या गरजा ज्या आहेत त्या छोट्या छोट्या इन्स्टॉलमेंट्समध्ये फेसबुक आणि व्हॉट्सअपवर पुरवल्या जातात. आणि ते तेवढं पुरतं त्यांना. बरोबर. मग टेलिव्हिजनवरच्या रोजच्या विनोदी कार्यक्रमांमध्ये ते रोज संध्याकाळी ते बघतायत. आता मी काय नवीन करणार आहे? म्हणजे मी डेलिबरेटली, तू नाटकाच्या स्क्रिप्टचं विचारतेस पण मी तुला असं मनापासून सांगेन की गेले काही दिवस तू पाहिलं असशील तर सुरुवातीला अशा पद्धतीचे कार्यक्रम एक 8-9 वर्षापूर्वी केल्यानंतर मी डेलिबरेटली ह्या सर्व इव्हेंट्स, हे सर्व कार्यक्रम ह्याच्यापासून स्वतःला लांब ठेवलं आहे. एकतर ते प्रचंड टॅलेंटेड लोक आहेत. हे रोज त्यांना येत असेल तर ते धन्य आहेत आणि म्हणजे मी मनापासून म्हणतोय. पण मग माझ्यातलं संपूनच गेलं असतं. तर मला पुरवून खायचं असेल तर मला हे डेफिनेटली पाहिजे आहे, करायला हवं आहे मी की ते थांबून कर. तू नीट पाहिलं असशील किंवा हे केलं असेल तर मी फार जास्त वेगळ्या लेखकांची नाटकं नाही केलेली. सो माझ्यासाठी तो खूप सोपा मुद्दा होता की माझं एक नाटक 2 वर्षांनंतर काहीतरी कोणीतरी तो लिहितो आहे ते नाटक करायचं आहे. पण मग तोच विनोद आणि बाकी आपण करून घेऊ ना, तालमीत फुलवू. तर तालमीत फुलवू नको बाबा, कारण मला नाही तालमीत फुलवता येणार. असं नसतं. त्यावेळेला अरे वा मज्जा येते. तुला मूळ संहिता ही किंवा गोष्ट ही ताकद किंवा चांगली असल्याशिवाय तसं न झालेली म्हणजे तसं नसताना यशस्वी झालेली नाटकं नाहीत का? डेफिनेटली आहेत. मी त्यातला नाही आहे. मला त्या नटांचं अत्यंत आदर आहे, अत्यंत कौतुक आहे, 100% आहे.
आणि मी नाटकं निवडताना असा विचार करतो की मला ज्या नाटकामध्ये काहीतरी जास्त संहिता आहे, मग ते नाटक पडलं तरी चालेल, ते नाटक निवडताना काही सगळं बरोबरच नाही झालेलं माझं, चुकतंय की, आणि चुकूच शकतं. रादर चुकणं हा प्रत्येकाचा अधिकारच आहे. माझं खरंच असं म्हणणं आहे की आपण आज नाटक निवडताना तू फक्त आणि फक्त हे विनोदी आहे का किंवा हे चालेल का एवढ्याच गोष्टीवर निवडत नाहीस. ते तुला आवडतंय का पेक्षाही नाटकाची गोष्ट, मग पडेल चालेल तो पुढचा मुद्दा, आणि येईल न येईल हा एक मुद्दा, आणि तिसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तो असा आहे की हे सगळं कम्फर्टेबल होत आहे का. तुझा कम्फर्टेबल कोआर्टिस्ट नसेल, तुझा कम्फर्टेबल प्रोड्युसर नसेल, तुझा कम्फर्टेबल डायरेक्टर नसेल, तर ह्या सगळ्याला काही अर्थ उरत नाही. हे माझं अगदी स्वच्छ म्हणणं आहे. म्हणजे खूप लोक खूप काय म्हणतात त्याला, खूप छान पद्धतीने कॉपरेट करतात, खूप लोक खूप छान पद्धतीने काम करू शकतात, खूप लोक त्यांचा कम्फर्ट झोनच्या बाहेर गेलं की त्यांची चिडचिड होते आणि मग त्याचा परिणाम नाटकावर होतो. तर हा शक्यतो होऊ द्यायचा नाही. अशा पद्धतीची टीम आपण, किंवा मी त्यांच्याबरोबर, ते माझ्याबरोबर असं म्हणत नाही, मला नेहमी असं वाटतं की आपण कोणाच्या तरी हाताखाली काम करत नाही किंवा कोणीतरी माझ्या हाताखाली काम करत नाही. नाटकात काम करणे ही कला एकमेकांबरोबर काम करण्याची आहे. माझ्या नाटकामध्ये असं जेव्हा मी म्हणतो की माझ्या नाटकात, तेव्हा मला ॲक्च्युली म्हणायचं असतं जो समोरचा कलाकार आहे त्याच्याही नाटकात. आणि ती प्रोसेस आहे नाटक निवडण्याची, ती सगळ्यात महत्त्वाची एक मुद्दा येतो. कारण तू एकटा आहेस आणि बाकीचे सगळे अगदी काहीतरी धन्यवाद लोक आहेत. होईल का ग नाटक? तुझा दिग्दर्शक कोण आहे, त्यांनी काय सांगितलंय, आपण गोष्ट काय म्हणतोय, खूप कमी लोक कदाचित ह्या अशा पद्धतीच्या ह्याच्यात सांगतील असं, पण मला असं वाटतं. आनंद, आता संहिता निवडीपासून ते पहिल्या प्रयोगापर्यंत काय प्रोसेस असते ती भूमिका साकारण्याची, अगदी ढोबळमानाने हे तुला मी आता व्यवस्थित सांगू शकेन. ढोबळमानाने म्हणजे तू आता म्हणालीस तसं की आपण समजा मुद्दे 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 असं जरी म्हटलं तरी, की एकदा नाटक तू घेतल्यानंतर अर्थातच त्याची तालमीचा काळ तुला माहिती असतो. मला सारखं असं वाटतं की पहिल्यांदा नाटकाचं खूप जास्त वेळा वाचन ही माझ्यासाठी खूप गरजेची गोष्ट आहे. 2, ह्यामधनं काय मिळवायचं आहे तोही प्रोसेसचाच भाग आहे, की जे लिहिलं आहे त्या लिखित शब्दांच्या मध्ये काय आहे. 2, 3, प्रवासामध्ये, नाटकाच्या तालमीमध्ये जे मला वाटतंय तेच समोरच्या को ॲक्टरला वाटतंय का, आणि तेच डायरेक्टरला, म्हणजे मुळात आधी डायरेक्टरला जे वाटतंय ते मला वाटतंय का, आणि तेच को ॲक्टरला वाटतंय का, तरच त्या नाटकाच्या सिक्वेन्समध्ये त्या सीनला महत्त्व येईल. 4, नाटक ही फक्त एकटं काम करण्याची कला नाही. नाटकामध्ये जर 4 गोष्टी इन्व्हॉल्ड असतील, लाईक ॲक्टिंग, म्युझिक, लाईट्स, सेट, ह्या तितक्याच महत्त्वाच्या गोष्टी आहेत, तर मग ते भान, म्हणजे हा मुद्दा आहेच की सेट का महत्त्वाचा, कारण हे जर माझं घर असेल तर मला इथला कानाकोपरा माहिती असायला हवा. ह्या ज्या बेसिक गोष्टी आहेत, तर मला नाटकाच्या प्रोसेसमध्ये सेटवर तालीम करायला जास्त आवडतं. म्हणजे मी नेहमी नेपथ्यकाराला विनंती करतो की जरी आपल्याकडे ऐन वेळेला काहीतरी गोष्टी होतच असतात, तुलाही माहिती आहे की नाटकाच्या पहिल्या प्रयोगापर्यंत काही ना काहीतरी ठोकाठोकी चालूच असते, काहीतरी ठाकठूक चालू असतं, पण तरीही माझा असा मुद्दा आहे की जास्तीत जास्त नटांना म्हणून किंवा दिग्दर्शकाला म्हणून जितक्या लवकर सेट मिळेल तितकं जास्त कम्फर्टेबल काम करता येतं त्याच्या प्रोसेसमध्ये. हा झाला त्याचा प्रॅक्टिकल भाग, उभं राहिल्यानंतर काय करायचं आहे. पण त्याचा जो तू म्हणतेस विचार, तर मला असं वाटतं की तालीम हा संपूर्ण एक प्रोसेस आहे. 22-25 दिवसाची तालीम ही एक एकसंध गोष्ट आहे. ती तुझा विचार अ पासून सुरू करून ज्ञ पर्यंत नेण्याचा
तो एक संपूर्ण रस्ता आहे. तो ज्ञपर्यंत न्यायचा आहे का तुला तो मध्येच कुठेतरी इथपर्यंतच न्यायचा आहे. हा जो सगळा प्रयोग करून बघायचा काळ आहे, तिथे मला सगळ्यात जास्त महत्त्व तालमीच्या प्रोसेसचं वाटतं. आपण असं म्हणूया की मी तालमीला खूप हिरवा रंग घेऊन जातो. झाड कसं कापायचं दिग्दर्शक बघेल. अच्छा, ओके, राईट. बट माझ्याकडे खूप रंग असला पाहिजे काम करताना. नको असलेला भाग तो काढून टाकेल. म्हणजे मूर्ती आपण जसं काय म्हणतात ना अनेक लोक, मूर्ती घडवण्याचे 2च मार्ग आहेत, की नको तो भाग काढून टाकायचा किंवा हवा तो भाग ठेवायचा. कारण दिग्दर्शकावरचा विश्वास ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे नाटकाच्या प्रोसेसमध्ये. नाटकाच्या कशाला, कुठल्याही याच्यात. कारण कितीही मोठा नट असेल, कितीही मोठा नट, तरी त्याला दिग्दर्शक लागतो की नाही. एक गोष्ट फार पूर्वी मी ऐकली होती की एका नटाने असं सांगितलं की बघ मी काय भन्नाट काम केलं आहे दिग्दर्शकाच्या. एक सिनेमा होता आणि दिग्दर्शकांनी मग त्याला एक दिवस बोलवलं आणि सांगितलं, त्यांनी त्याचे सगळे शॉट्स एकत्र लावले आणि त्याला सांगितलं की तू खूप छान काम केलं आहेस, तर आपण एकदा बघूया तुझे. आणि त्यांनी बघितलं आणि तो म्हटलं की अरे पण हे तेच ते शॉट लागलेत, तर तू ते दुसरे माझे शॉट्स कुठे आहेत. तो म्हटला नाही हेच सगळे तुझे शॉट्स आहेत. तो म्हटलं असं कसं होईल. आणि मग त्या दिग्दर्शकाने सांगितलं की काय आहे ना, ह्या तुझ्या शॉट्समध्ये मी काय टाकतो ना ह्याच्यावर तुझं एक्सप्रेशन आहे. कारण माणूस घाबरल्यानंतर नॅचरली तू घाबरलीस, हसलीस तर तू दिसणार तशीच आहेस. तू कशाला घाबरली आहेस, तू कशावर हसती आहेस, ह्याच्यावर तुझ्या कामाचं अवलंबून आहे. हे दिग्दर्शकाचं त्या प्रोसेसमध्ये मान्य करणं ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे की त्याला जास्त नाटक बाहेरनं दिसलंय आणि मग तुला वाटतंय ते आणि त्याला जे वाटतंय त्याचा मेळ हा तोच आहे. प्रोसेस ही गोष्ट अखंड आहे, ती कायम चालू असते. ती एखाद्या नाटकासाठी नसते. प्रोसेस ही तुमच्या कामाची आहे. प्रोसेस ही तुमच्या अभिनय कौशल्याची धार तुम्ही किती सतत घासत ठेवता ह्याच्या संदर्भातली आहे. सो कालच्या आणि परवाच्या नाटकातली, माझ्या नाटकातली काम करण्याची प्रोसेस ही आजच्या नाटकात असेलच असं कसं होईल. तत्व म्हणून एकच आहे. जे तुम्ही कसं इम्प्लिमेंट करता ह्याच्या मुद्द्यावरच तुमच्या नाटकाच्या, म्हणजे विनोदी नाटक करायचंय, ओके, मग मी कालच्याच विनोदी नाटक आज परत केलं तर चालेल का, तेवढाच मुद्दा आहे. आणि आज सुदैवानी किंवा दुर्दैवानी नाटकाची बसवण्याची प्रोसेस सुद्धा बघ मधुराणी, आता नट अवेलेबल आहेत त्याच्यावरती आली आहे. पूर्वी आपण असं नाही नाटक बसवायचो, चला पहिला सीन बसवायला घेऊ, दुसरा सीन बसवायला घेऊ. आज अशी परिस्थिती आहे की तू आणि मी नाटकात काम करत असू तर तू वेगळीकडे बिझी आहेस, मी वेगळीकडे बिझी आहे, तर आज तुझ्याबरोबरचा सीन नाही करायचा आहे, आज मला तो 4था 5वा सीन काढ, त्याच्यामध्ये कोण बाबा हा आहे, तर तुमच्या दोघांचा सीन करून घ्या. उद्या मी नाही आहे मधुराणी, कोणीतरी आनंदची प्रॉक्सी कोणीतरी करेल आणि तू तुझे सीन करून घे आणि मग शेवटचे 8 दिवस सगळेजण एकत्र येऊया. हे तुलाही माहिती, हे दुर्दैवानी किंवा काय जे काय असेल ते प्रॅक्टिकली ही वस्तुस्थिती आहे की आज ते करत असताना ह्या सगळ्यातनं तुला जावंच लागतंय आणि तरी तुला परफॉर्म करायचं आहे, तरी तुला ते करायचंच आहे. कारण नुसतं नाटक याच्यावरच्या उपजीविकेचे दिवस मी अत्यंत जबाबदारीने हे विधान करतो आहे. नुसत्या नाटकावर मी आज माझी उपजीविका चालू शकते, हे दिवस गेले. ह्याच्यात माझं नाटकाविषयीचं प्रेम कमी आहे का किंवा नाटकाला दुसरा म्हणजे काय म्हणतात त्याला दुय्यम स्थान आहे का, असा कुठलाही मुद्दा नाही. पण आज नाटकाच्या तालमीला 23 दिवस सलग तिथेच करण्याच्या त्या प्रोसेस देणे हे प्रॅक्टिकली शक्य नाही आहे. मग तुला कमी वेळात जास्त कष्ट करायचे आहेत, म्हणून तुला ते
नाटक आधी सतत वाचत राहणे. कारण मला पूर्वी असं असायचं की चल ना आपल्याला 23 दिवस आहेत, तर प्रोसेसही बदलली आहे नाटकाची, नाटकाच्या विचारांची. तू एखाद्या स्क्रिप्टवर किती लवकर झडप मारतोस, एखाद्या रोलवर किती पकड तुझी मिळते, ह्याची प्रोसेस बदलली आहे. इट इज चेंजिंग द वे आता नाटकं लिहिली जातात. आता कुठे राहिलेत पल्लेदार संवाद? आजही तुला त्यावेळचं नाटक असं म्हणतो आपण, बरोबर? म्हणजे एका श्वासामध्ये मला इथून इथपर्यंत जायला हवं आणि मग शेवटचा शब्द सुद्धा स्वच्छ ऐकायला यायला हवा. इथून मी सुरुवात केली, इथे श्वास घे. ह्या सगळ्या प्रोसेस होती. आज ती प्रोसेस जुनी वाटायला लागते. ती उपयोगाची नाही असं माझं म्हणणं नाहीये. पूर्वसुरींना फक्त शिव्या देणे हाच ह्याच्या इतका मूर्खपणा कशातच नाही की नवीन आवडते म्हणून पूर्वीचं सगळं चूक. नो नो नो, असं माझं म्हणणं नाही. पण लक्षात यायला हवं की प्रोसेस, कारण पोचायचं ठिकाणच बदललंय. सो त्याच मार्गाने मी कसं पोचीन? आता नवीन प्रोसेस, नवीन गोष्टी, नवीन मार्ग हे येतच राहणार, यायलाच हवे. आणि आत्ता म्हणशील तर तू आणि मी तरी माझ्या एक पिढीनंतर समजा असं म्हणू तू, पण आत्ता आपण हा सगळेजण चेंज बघतोय. आत्ता आपण सगळेजण, अगं साधा मुद्दा, अभिनय म्हणून किती जास्त गोष्टी बदलल्या आहेत. तुझ्या आजूबाजूला किंवा तू किती मोठ्या प्रमाणावर तुझ्यातलं काम बाहेर देतो आहेस, ह्याचे एक म्हणजे मला ते शब्दात नीट करता येत नाहीये. पण ओ हो हो काय ना, इथे बघायचं आणि हे डोळ्यांनी अगदी, अशा कामाचं कौतुक होत असतानाच हे सगळं न करता सुद्धा मला माझं म्हणणं पोचवता येतं. अशा पद्धतीची शैली आपण पाहतो आहोत. आणि मग मी त्या शैली आणि ह्या शैलीमधला एक नट असताना मी कुठे आणि कशा पद्धतीने वावर करायचा, हा पण माझ्या मते नाटकाच्या प्रोसेसचा आणि ॲक्टिंगच्या प्रोसेसचा. ह्याचं कारण प्रोसेस आपण नाटकाची करत नाही, आपण प्रॅक्टिस करतो ती आपल्या अभिनयाची. आपण एका नाटकाची प्रोसेस नाही करत किंवा नाटकाची तालीम नाही करत. तू तालीम करतोस तुझ्या अभिनयाची, तुझ्या ॲक्टिंग स्किल्सची. तुलाही माहिती आहे जावेद अख्तर साहेबांचा तो एक शेर आहे की पलक पे है मोती बस इतना नहीं काफी. म्हणजे हे उदाहरण मी का देतोय आता हे करताना की ती पण तीच गोष्ट आहे, जरी त्याच्यातला अर्थ त्यांचा वेगळा असला तरी, की पलक पे है मोती बस इतना नहीं काफी, हुनर भी चाहिए लफ्जों में फिरवने का. तर तुला तुझं काम मांडावं पण लागतं. किंवा जसं म्हणतो आपण की त्याच्या संदर्भातला मुद्दा आणि त्याच्या संदर्भातला विचार यांचा मेळ हे तुझं काम आहे, म्हणजे प्रोसेस म्हणून असं मला वाटतं.